चला तर मग आज ही मस्त अशी बेसन आणि शिमला मिरचीची भाजी बघूया, जी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता आणि जेवणामध्ये सुद्धा वाढू शकता। तर इथं मी कढई गरम करून घेतलेली आहे, गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि पाऊण कप इथं बेसन घेतलेलं आहे। बेसन चाळून घेतलेलं आहे मी आणि आपल्याला हे मंद गॅस फ्लेमवर थोडा त्याचा वास सुटेपर्यंत असं छान असं भाजून घ्यायचं आहे। आणि नंतर मी बेसन काढून घेतलेलं आहे। नंतर मी याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे। मोहरी चांगली तडतडू द्यायची। तर मोहरी चांगली तडतडली की नंतर मग याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं चांगलं फुलू द्यायचं। जिरं चांगलं फुललं की मग याच्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे। हिंगाने टेस्ट खूप छान येते, हे बघा। आणि नंतर मग याच्यामध्ये मी 1 चमचा ठेचा घातला। याच्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं ठेचून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये घातलेलं आहे। थोडासा कढीपत्ता पण घातलेला आहे आणि आता हे तेलामध्ये छान असं एकत्र करून घ्यायचं आहे, लसणाचा थोडा कच्चेपणा जाईपर्यंत। हे तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं, हे बघा। तर मस्त अशी ही शिमला मिरची आणि बेसनची भाजी आहे। खूप झटपट होणारी पण आहे, चवीला पण खूप अप्रतिम लागते। आणि ह्याच्यामध्ये आपण बेसन भाजून घेतलं त्याच्यामुळे ते अजिबात पुढे कच्चं वगैरे लागत नाही। बेसन चाळून घेतल्यामुळे त्याच्या कुठे गुठळ्याही राहत नाही। तर आता हे छान असं परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे आहेत, ते बारीक चिरून इथं वापरलेले आहेत। आणि कांदा पण या फोडणीमध्ये मस्त असा परतवून घ्यायचा आहे। कांदा चांगला मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे। हे बघा, कांदा मस्त असा माझा परतवून इथं झालेला आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, तर ही जी याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत। तर खूप असे जास्त मसाले या भाजीला लागत नाहीत। सिंपल मी 1 चमचा धणा जिरा पावडर, 2 चमचे मी इथं लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे। आणि ह्या ज्या मसाल्यांची क्वांटिटी आहे ना, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। तुमच्या आवडीचे मसाले पण इथं वापरू शकता। आता पाव किलो शिमला मिरची आहे, ती स्वच्छ धुवून त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून मी अशी कापून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत चवीप्रमाणे मी इथं मीठ पण घातलेलं आहे। आणि आता हे छान अगदी परतवून घ्यायचं या सगळ्या फोडणीमध्ये। सगळ्या शिमला मिरचीला हा मसाला लागला पाहिजे। छान असं हे परतवून घ्यायचं, हे बघा। तर शिमला मिरची एकदम बारीक घालायची नाही आहे, मीडियम साईजच्या त्याच्या फोडी ठेवायचे शिमला मिरचीच्या। आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला। एखादं ताट वगैरे ठेवा आणि त्याच्यावर आपल्याला पाणी ओतायचं आहे, कारण भाजीमध्ये आपण कुठेही पाणी घालणार नाही आहोत। तर असं ताटावर पाणी ठेवून आपण ही भाजी वाफवून घेणार आहोत, जेणेकरून भाजी खाली कुठेही लागणार नाही आहे। आणि मंद गॅस फ्लेमवर आपल्याला ही शिमला मिरची 10 ते 15 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे। बघू शकता, वरती पाणी ठेवल्यामुळे भाजीमध्ये आपणच थोडंसं पाणी आलेलं आहे आणि ह्या अंगच्या पाण्यामध्येच आपण ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे। त्यामुळे काय होतं की भाजी पण थोडीशी सैलसर होते आणि भाजीला चव पण खूप चांगली येते। तर मस्त अशी भाजी बघा परतवून घ्यायची। शिमला मिरची परफेक्ट आता शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता। आता याच्यामध्ये हे आपण भाजून ठेवलेलं जे बेसन आहे ते घालायचं आहे, पण त्याच्यापूर्वी मी इथं 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे। तर शेंगदाणे भाजून मी याचा कूट करून ठेवलेला होता, तर 2 चमचे कूट घातलेला आहे। कूट ऑप्शनल आहे, पण घातला तर टेस्ट मात्र खूप छान येते। तर कूट पण या भाजीमध्ये मी छान असा एकत्र करून घेतलेला आहे, बघू शकता। खूप मस्त अशी भाजी तयार होते, नक्की करून बघा। आणि नंतर मग याच्यामध्ये हे भाजलेलं बेसन घालायचं आहे। बेसनची क्वांटिटी पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आणि बेसन घातल्यानंतर आपण ह्या भाजीमध्ये हे बेसन आहे ते मस्त असं एकत्र करून घेणार आहोत। भाजी थोडीशी ओलसर होती, त्यामुळे हे परफेक्ट असं बेसन ह्या भाजीमध्ये मिक्स होणार आहे। कुठेही आपल्याला वरतून पाणी बिणी घालण्याची गरज लागणार नाही आहे। तर हे बघा, मस्त असं सगळं बेसन ह्या भाजीमध्ये मी एकत्र करून घेतलेलं आहे। छान अगदी भाजी मस्त अशी बघा झालेली आहे। तर आता पुन्हा एकदा ह्याला आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत, पण यावेळी मात्र झाकणावर अजिबात पाणी घालायचं नाही आहे। तर एक 5 मिनिटाची मी याला वाफ दिलेली आहे आणि 5 मिनिटानंतर बघू शकता आपली मस्त अशी बेसन घालून केलेली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे। खूप चविष्ट लागते, चपाती आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागते। नक्की करून बघा। माझी करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, ह्या पद्धतीने करून बघा, तुमची भाजी पण अगदी परफेक्ट होणार आहे। आपण इथं कुठेही भाजीमध्ये पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, त्यामुळे ही भाजी ना अंगच्या पाण्यामध्ये तयार झालेली असल्यामुळे याची टेस्ट आहे ना ती खूपच छान येते। तर मस्त बघा, अशी मस्त अशी भाजी झालेली आहे आणि 1 ते 2 दिवस ही भाजी ना आरामात टिकते। तर ह्या भाजीमध्ये नंतर मग मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून। तर मस्त अशी अंगच्या पाण्यामध्ये तयार झालेली बघा ही बेसन आणि शिमला मिरचीची भाजी खूप मस्त लागते, ही नक्की करून बघा। तर ही हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा ही मिक्स करून घ्यायची।
तर टिफिनसाठी हवी असेल तर तुम्ही भाजी करू शकता, जेवणासाठी करू शकता. झटपट होणारी अशी रेसिपी आहे. घरातल्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये होणारी अशी ही भाजी आहे. तर ही मस्त अशी आपली शिमला मिरचीची आणि बेसनची भाजी इथं तयार झालेली आहे. टिफिनसाठी करू शकता किंवा तुम्ही ही प्रवासामध्ये सुद्धा कॅरी करू शकता. खूप सुंदर लागते. तर तुम्हाला ही बेसन आणि शिमला मिरचीची भाजी मी केलेली कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.